नमस्कार मंडळी, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज मॉप दिवसानंतर आपल्या चॅनलवर एक मालवणी व्हिडिओ येत असा. तर पहिल्या पावसाचे पहिले कुर्ले आणि त्याचा कालवान आज आपण तुमका दाखवतलो. तर आज आपल्या वांगडाक आये पण असा. तर बऱ्याच दिवसांन आये वांगडा पण गजाले मारूया आणि आई तुमका कुर्ले कसे साफ करायचे आणि त्याचा कालन कसा करायचा याची सगळी माहिती तुमका या व्हिडिओत देतली. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, ह्या वर्षीचे पहिल्या चढणीच्या कुर्ल्या आहेत ह्या. तर बघा एवढ्या मोठ्या आहेत त्या बघा. पण आम्हाला दिलं ना, ते डेंगे दिलं नाही मोठी त्याची, नुसते छोटे छोटे त्याचे पेंदे तसेच आहेत. हे बघा, हे बघा बघा केवढी मोठी आहे ती बघा. हे बघा. तर पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे, त्यांचे ना हे जे पाय आहेत ना ते तोडून टाकायचे आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या. पाऊस पडला ना गावाला की अशा हे मिळतात ह्या कुर्ल्या. तर बघा सगळे हे पाय पहिल्यांदा काढून घ्यायचे. ह्याचे आम्हाला ते मोठे डेंगे असं हे केवढी कुर्ली त्यामुळे त्याचा डेंगा असला, पण तो डेंगा आम्हाला दिला नाही आहे. आणि हा जो वरचा भाग असतो ना हा काढून टाकायचा असतो. हा बोलतात आणि हे हळू हे बघा हे ना स्वच्छ धुवून घ्यायचं असं, कारण हे चिखलात असतात ना त्याच्यामुळे. फक्त आपण हे स्वच्छ अशा धुवून घेऊया पहिल्यांदा. ही बघा ही केवढी मोठी ती बघायचा डेंगा तर चांगलाच मोठा असणार. काय करणार, दिलं आहे महत्त्वाचं ना. हे सगळे आहेत ना, आता आपण ह्या छोटे छोटे पाय आहेत ना त्याचे, ते आपण धुवून घ्यायचे असतात. होतो कुर्ला बरा होतो कुर्ली असं तर हे छोटं असतं ना, हा भाग हा छोटा भाग असतो ना तो नर. आणि हे बघा हे पण असंच काढून टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. चोळून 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 धुवायचे असे, वर चिखल असतो ना म्हणून. तर नमस्कार मंडळी, बरेच दिवस लोक म्हणत होती आई खय असा. तर आई होती अस्त्रोंडे आणि आम्ही होतो मुंबई. तर आई आता इलिया, मी पण इले कणकवले. तर आईने त्यांना कुर्ले आणलंच नाही आणि बरी आहे ना बाकी. हा बरे कुर्ले दिले त्या एकाने, पण ते डेंगेच नाही दिले. आई आता मराठी काय बोलतं, मराठी शिकलं काय गावाकडं. आम्ही मालवणीतून बोलतो, आई मराठीतून बोलता. या सांग आई पैसे होते ही या कुर्ली या तू भाग मोठं असतात तर मोठं असता तो कुर्ली आणि छोटं असता बघूया त्याचे दाखल मग अशी दाखवलं होतो. ही कुर्लीच आहे. यात पोरं असतात, आता पोरं लावल्या नाही यांनी. पोरा लावल्यानी आणि आता ती मोकळी झाली. पण हे काय एवढी चव नसतं ना गे. नाही नंतर सरायच्या वेळी गणपती नंतर गणपती नंतर ते का चव ना भरलेले असतात ते. तर आता त्यांनी पोरा लावल्यानी त्याच्यामुळे त्यांच्यात तेवढी ताकद नसतं. सगळा त्यांचा सरता आतला ह्या असता पूर्णतः. तर आता हे आमच्या बरोबर येतली मुंबई, त्याच्यामुळे आहे तुमका आता व्हिडिओ दिसतली भरपूर साऱ्या. बाई पोरा बघा पोरा बघा बघा या पद्धतीने ना हे साफ करायचं बघा. वरचा कवचा तिथं टाकून द्यायचा नाही. हे टाकून द्यायचं. हे काय खायचं काळे फुटलेले याच्यात. आणि आता काय व्हायला घालून काय नाही, तिथल्या जाग्यात डोंगराने चढायची बिमाडी. त्यांचं काय होतं, पाणी नाही, खाडा नाही, काय नाही. आता सणा ते पिवळं असं ते घ्यायचं असतं. ते पिवळ्या त्यांना सरायक असतं. आता त्यांना सर्दी देते त्याची. मांदा म्हणते काय मांदा. हात पाणी बावडे पाणी आपली कुठली पकडू पडाकी टाकत फुले तसं नाही मागे पण आपण व्हिडिओ दाखवलेलो कुर्ल्याचं कारण कसा करायचं होता. तर आता पुन्हा एकदा कणकोलीतून दाखवू कसे करतात ते. आता आणि आपल्या वाहात आपल्या इकडच्या आहेत त्या आम्ही मागून घेतल्या होत्या पूर्ण. हे बघा हे स्वच्छ सगळं करून घेतले. हवं तर आपल्याला आपण हे 2 भाग करायचे. नंतर आमटी करते मी टाकत येते. आणि हे सगळे आम्ही पाय स्वच्छ धुवून घेऊन मिक्सरला लावणार आहे मी आता.
आणि ह्याचा मग चोथायला टाकून द्यायचा आणि आतमधलं जे जो गर असतो ना तो आपण आमटीमध्ये घालायचा. तर हे बघा स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मी हे मिक्सर लावून थोडं जास्त मिक्सरच्या पण पात्याचा प्रश्न आहे त्यावेळी थोडं उलट दिशेने फिरून आपण ह्याच्यातलं आतमधलं जे मांस आहे ते काढून घ्यायचं. हे बघा हे फेंदे आपण स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे बारक्या बारक्या डेंग्या होते ना त्या मी अशा मिक्सर लावून त्याचा चोथा काढून घेतला आणि असं निवळत ठेवलं आहे. आणि वरचंच पाणी आपण घालायचं थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये ओतून फोडणीला घालायचं आहे. आता फोडणीसाठी बघा मी फोडणीसाठी इथे गॅसवरती टोप तापत ठेवलं आहे. आता मी 2 चमचे तेल घालते. आपल्याला कांदा भाजण्या इतपतच तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही. तर बघा हा फोडणीसाठी कांदा आहे. नंतर ह्याला लागणार आहेत ह्या 2 कोकमं घेते. आमसूला हवीच कारण ह्याला थोडासा हिवसपणा असतो म्हणून थोडंसं मी हे आलं लसूण असं मी क्रश करून घेतलं ते घालणार आहे. नंतर हे आमचं भाजकं वाटप आहे ते आपल्याला आपल्या गरजेनुसार जास्त नाही करायचे. 4च पेले आमटी करायची आहे म्हणून मी हे 1.5 चमचा घालणार आहे. हा माझा आहे तो तिखट मसाला आहे, हा गरम मसाला आहे, मीठ. तर आता मी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की मी पहिल्यांदा कांदा घालणार आहे. कढीपत्ता पण घालणार आहे चवीसाठी. बघा पहिल्यांदा कढीपत्ता तापलं आहे तेल, कांदा घातला. आता गॅस कमी करते आणि कांदा आपण जरा परतून घ्यायचा. आता कांदा भाजेल तोपर्यंत थोडंसं मी हे बघा लसूण आणि आलं एवढंच घालणार आहे. चांगलं हे आपण परतून घेऊया तेलामध्ये. आणि हे आताच्या ह्याची ना आमटी सुंदर लागते. जरा पाऊस बाहेर भरपूर पडतो आहे आणि त्याच्यावर ही तिखट जराशी आमटी छान लागणार आहे कुर्ल्यांची. आता आपल्याला जर हवं तिखट हवं आहे त्याप्रमाणे अर्धा चमचा मी तिखट मसाला मालवणी आमचा मसाला घातला आहे. तो पण त्याला परतून घेऊया. आणि हे परतत असताना ह्याच्यावर वाटप परतून घ्यायचं. हे बघा तर हे मालवणी भाजकं वाटप कसं करायचं याचा व्हिडिओ दाखवला आहे मी ऑलरेडी. मालवणी मसाला कसा करायचा याचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि ना हे कमी पाणी घालून आपण ठेवलं ना तर हे चांगलं 10-12 दिवस राहतं असं बघा. आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं आपण. आणि आपल्याला जेव्हा काय करायचं असेल ना तेव्हा आधी 15-20 मिनटं काढून ठेवायचं की नॉर्मलला येतं मग ते. तर बघा आता हे चांगलं हे वाटप आहे ते आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि असं हे तेलामध्ये मसाला वगैरे असं केलं की तरंग छान येतो वरती. आता याच्यामध्ये मीठ घालते. मीठ घातल्यामुळे लगेच पाणी पण म्हणजे सुटतं ह्याला. मोठे आहेत ना असे 2 करते. ह्याच्यातलं शिजतील पण पटकन. लहान आहेत त्याचे नाही का पण मोठे आहेत ना त्याचे 2 भाग करून घ्यायचे. बघा आता हे पाणी आहे ना अलगद असं वरचं घालायचं. खाली गाळ आहे ना याच्या म्हणून वरचं हे बघा. आणि चांगलं हे ढवळून घ्यायचं. आणि आपल्याला जशी आमटी करायची ना त्याप्रमाणे आपण नंतर पाणी घालायचं आहे. आणि हे आता हे पेंदेसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आता चांगलं अगदी 10-15 मिनटं आपण शिजू द्यायचं. म्हणजे ह्याच्यात म्हणजे चांगलं ह्याला शिजायला पाहिजे आतमध्ये. आता थोडंसं पाणी घालते. आता आपल्याला जशी आमटी हवी ना त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. हे आता ना दिसताना पातळ पण घट्ट होणार आहे कारण आपण त्याचे डेंगे आपण वाटून घातले आहेत ना त्यामुळे हे घट्ट होणार आहे. आता कोकमं आणि पण कोथिंबीर आहे ना ती शेवटी घालायची आहे. आता आपण झाकण येईपर्यंत झाकण ठेवायचं. नंतर झाकण काढून ठेवायचं. नंतर ना ओते जातं. हे आमटी आहे ना पटकन ओते जाते म्हणून कड येईपर्यंत जरा मीडियम गॅस ठेवून आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया. हे बघा 10-15 मिनटं झाली आहेत. अगदी पूर्ण 15 मिनटं झाली बघा. आणि आपले हे पेंदे चांगले शिजले बघा. आतमधला गर दिसतोय बघा मांस ते. आता मी काय करणार याच्यात बाकी सगळं मीठ वगैरे घातलेलं आहे. थोडंसं मी याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहे. कोकम आणि आपली कोथिंबीर की आपलं झालं आहे बघा. एकदम 1/2 चमचाभर गरम मसाला. नंतर ही कोकमं मी 2च घेतली आहे. त्याचे 4 तुकडे करून टाकते. आणि ही थोडीशी चवीपुरती कोथिंबीर. आणि आता मी गॅस काढते बघा.
अशा प्रकारे आपली ह्या वर्षीच्या पहिल्या पावसाच्या चढणीच्या कुर्ल्यांची आमटी तयार झाली आहे. हे बघा 4च पेले गेली आहे. तर मंडळी, झणझणीत असा चढणीच्या कुर्ल्यांचा कालान ह्या तयार झालेला ह्यो व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाक नक्कीच पाणी सुटलेलं असताला. तेव्हा तुमका जर कधी कुर्ले गावले तर तुम्ही अशाच प्रकारे ते बनवा. ते कसे झाले हे आमका कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको. ह्यो व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको.